स्वाध्याय इयत्ता 7वी विषय मराठी पाठ 16वा कोळीण. प्रश्न पहिला. खालील आकृती पूर्ण करा. कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती. दूर डोंगराकडे गाडी वळवली. पायथ्याला गाडी लावून डोंगर चढून वर गेले. वाकून जमिनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले. सुकलेले गवत बाजूला सारले. चाकूच्या पात्याचे टोक कोळिणीच्या दाराच्या बाजूला लावले. छायाचित्रणासाठी साधन सामग्री घेऊन गेले. एका दगडावर स्तब्ध बसले. प्रश्न दुसरा. असे का घडले ते लिहा. लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. लेखक डोंगरावर सायंकाळी पोहोचले. पावसाची लक्षणे होती, त्यामुळे अंधुक प्रकाश होता. म्हणून ज्या घरट्याजवळ लेखकांनी खून केली होती ती शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. रात्रीच्या वेळी कोळीण कार्यरत असते. लेखकांना त्याचे चित्रण करायचे होते. त्यांना कोळिणीच्या घरट्याच्या दरवाजाची कमान दिसली. त्यांच्या पायालगत असलेल्या त्या लहान जगात लेखक गुंग झाले. म्हणून लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक दाराच्या बाजूला लावून कोळिणीच्या घरट्याचे दार उघडले होते. परंतु कोळिणीने चाकूचे टोक इतक्या अचाट ताकदीने ओढले की ते पाते चांगलेच वाकले. म्हणून लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. कोळिणीने जर आपले बीळ सोडून दिले तर दार इतके घट्ट लागते की पुन्हा तिला कधीच ते उघडता येत नाही. म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. प्रश्न तिसरा. खालील घटनांचे परिणाम लिहा. घटना, परिणाम. घटना. लेखकांनी चाकूच्या पात्याचं टोक कोळिणीच्या घरट्याच्या दाराला लावलं. परिणाम. घरट्याचे दार किंचित उघडले व लेखकांना भेगेतून आत पाहता आले. घटना. पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला. परिणाम. जमीन थोडी ओलसर झाली. घटना. कोळिणीच्या माघारी दार बंद होणे. परिणाम. दार इतके घट्ट बसेल की कोळिणीला पुन्हा घरट्यात जाता येणार नाही व तिचीच शिकार होईल. घटना. कोळिणीला सोबतच्या पावलांचा आवाज आला. परिणाम. सोबतच्या पावलांचा आवाज कोळिणीने जमिनीखालून ओळखला व ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली. प्रश्न चौथा. आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहा. कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये. घरट्याचे ठिकाण, घरट्याचे दार, दाराला दिलेली उपमा, दाराची विशेष रचना, घरट्याचे महत्त्व. घरट्याचे ठिकाण. कोळिणीचे घरटे डोंगर माथ्यावर असते,
ते जमिनीत जवळजवळ 1 फूट खोलवर असते. घरट्याचे दार. कोळिनीच्या घरट्याचे दार आणि त्यावरचे अस्तर रेशमी धाग्यांनी घट्ट विणलेले असते. दाराला दिलेली उपमा. कोळिनीच्या घरट्याच्या दाराला बाटलीच्या बुचाची उपमा दिली आहे. दाराची विशेष रचना. कोळिनीच्या घरट्याचे दार आतून घट्ट लागते. ते इतके पक्के बसते की जराशी फटही राहत नाही. ते बाहेरून कोळिनीला उघडता येत नाही. घरट्याचे महत्त्व. कोळीण घरटे सोडून जात नाही. घरट्यात बसून ती सावज हेरते. घरट्याच्या दारावर सावज आले की ती त्यावर झडप घालते व झटकन विळखा घालून आत खेचून घेते. घरट्याचे दार आतून घट्ट लागते. प्रश्न 5वा. तुम्हाला पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या घरांची नावे माहीत आहेत. ती खालील चौकटीत लिहा. सुगरण, घरटे, साप, वारूळ, वाघ, गुहा, गाय, गोठा, घोडा, तबेला. खेळू या शब्दांशी. खालील वाक्प्रचारांच्या अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा. प्रतीक्षा करणे, वाटेने जाणे, वाट बघणे, वाट लावणे. प्रतीक्षा करणे म्हणजे वाट बघणे. पारखा होणे, वंचित होणे, दुरून बघणे, दुस्वास करणे. पारखा होणे म्हणजे वंचित होणे. पारद होणे, भक्ष्य शोधणे, भक्ष्य होणे, शिकार होणे. पारद होणे म्हणजे शिकार होणे.